कर्द मंडळी ईश्वरनिष्ठांची मांडी आहे अनवर कबू मंडळी भेटे तू बुता चला कल्पतरूंची आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते चरणव पियुषांचे चंद्रमेचे लंचन माते तेज ताप हिड वेसर बाई सदा सज्जन सोयरे उतू किंबहुना सर्व सुखी पूर्णोनी तिनी लोकी बरुषाई पुरुषी मजुजाई पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोके दुष्टा दुष्ट विजय ओवा